अल्फाबेट्स म्हणजेच वर्णमाला, मुळाक्षरे. आधुनिक इंग्रजीची वर्णमाला ही एक लॅटिन लिपीतील वर्णमाला आहे, ज्यामध्ये 26 अक्षरांचा समावेश आहे, जसे ए पासून ते झेड, अ ते जी, 21 व्यंजने व 5 स्वर. मराठीमध्ये जेव्हा 12 स्वर आणि 36 व्यंजने एकत्र करून जो सांज तयार होतो त्याला बाराखडी असे म्हणतात. एकूण 12 स्वर आहेत, परंतु नवीन 14 खडीमध्ये आता आ आणि ऑ आणखी 2 नवे स्वर समाविष्ट करण्यात आले आहेत, जसे अ, आ, इ, ई, उ, ऊ, रू, लृ, ए, ऐ, ओ, औ, अ, आ आणि ऑ. तसेच मराठीमध्ये क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, ङ, प, फ, ब, भ, म, या, र, ल, व, श, श, स, ह आणि ळ अशी एकूण 34 व्यंजने आहेत. क्ष आणि ज्ञ सकट मराठी बाराखडीमध्ये एकूण 49 मुळाक्षरे म्हणजेच अल्फाबेट्स असतात. वर्णमाला, मुळाक्षरे म्हणजेच अल्फाबेट्स यासाठीचा कॉन्टेंट म्हणजेच विषय सामग्री राजीव तुळशीराम शिंदे यांनी तयार केला आहे, जो आपण सर्वांनी समजून घेऊन श्रवण मनन चिंतन करून पाठ करावा, दैनंदिन कार्यात बोलताना वापरावा हेच विनंती. इंग्रजीत ए किंवा अ उच्चार असून मराठीत ए चा मराठीत उच्चार आहे अ, ए, आ आणि आ. ए फॉर ऍपल म्हणजेच मराठीत आपण त्याला सफरचंद असे म्हणतो. ए फॉर अँट म्हणजे मुंगी. ए फॉर एअरप्लेन म्हणजे विमान. इंग्रजीत ए किंवा अ आणि मराठीत त्याचा उच्चार आहे अ, ए, आ आणि आ. बी फॉर बेअर. बेअरला मराठीत अस्वल असे म्हणतात. बी फॉर बॉल म्हणजेच चेंडू. बी फॉर बॅट म्हणजेच चेंडू फळी. इंग्रजी बी या अक्षराचा मराठीत उच्चार बनतो ब आणि भ. बी फॉर बेअर म्हणजेच मराठीत आपण बेअरला अस्वल म्हणतो. बी फॉर बॉल म्हणजे चेंडू. बी फॉर बॅट म्हणजे चेंडू फळी. बीचा मराठीत उच्चार बनतो ब आणि भ. सी फॉर कॉर्न म्हणजेच मका. सी फॉर कॅट म्हणजेच मांजर. सी फॉर कॅमल म्हणजेच उंट. सीचा मराठीत उच्चार आहे क, ख आणि स. सी फॉर कॉर्न म्हणजे मका. सी फॉर कॅट म्हणजे मांजर. सी फॉर कॅमल म्हणजे उंट. सीचा मराठीत उच्चार आहे क, ख आणि स. डी फॉर डॉग म्हणजेच कुत्रा. डी फॉर डक म्हणजेच बदक. डी फॉर डेन म्हणजेच गुहा. डीचा मराठीत उच्चार बनतो ध आणि ध. डी फॉर डॉग म्हणजे कुत्रा. डी फॉर डक म्हणजे बदक. डी फॉर डेन म्हणजे गुहा. डीचा मराठीत उच्चार आहे ध आणि ध. ए फॉर एलिफंट म्हणजेच हत्ती. ए फॉर ईगल म्हणजेच गरुड. ए फॉर एग म्हणजेच अंडे. ईचा मराठीत उच्चार आहे ई आणि ए फॉर एलिफंट म्हणजे हत्ती. ए फॉर ईगल म्हणजे गरुड. ए फॉर एग म्हणजे अंडे. ईचा मराठीत उच्चार आहे ई आणि एफ फॉर फिश म्हणजे मासा. एफ फॉर फॅन म्हणजेच पंखा. एफ फॉर फॉक्स म्हणजेच कोल्हा. एफचा मराठीत उच्चार आहे एफ फॉर फिश म्हणजे मासा. एफ फॉर फॅन म्हणजे पंखा. एफ फॉर फॉक्स म्हणजे कोल्हा. एफचा मराठीत उच्चार आहे फ. जी फॉर गोट म्हणजेच शेळी. जी फॉर जिराफ म्हणजेच उंच मानेचा जिराफ प्राणी. जी फॉर गेम म्हणजेच खेळ. जीचा मराठीत उच्चार आहे ग आणि ज. जी फॉर गोट म्हणजे शेळी. जी फॉर जिराफ म्हणजे जिराफ प्राणी. जी फॉर गेम म्हणजे खेळ. जीचा मराठीत उच्चार आहे ग आणि ज. एच फॉर हॅट म्हणजेच टोपी. एच फॉर हॉर्स म्हणजेच घोडा. एच फॉर हेन म्हणजेच कोंबडी. एचचा मराठीत उच्चार आहे ह आणि अ. एच फॉर हॅट म्हणजे टोपी. एच फॉर हॉर्स म्हणजे घोडा. एच फॉर हेन म्हणजे कोंबडी. एचचा मराठीत उच्चार आहे ह आणि अ. आय फॉर इन्सेक्ट म्हणजेच कीटक. आय फॉर आयन म्हणजेच एस्ट्री. आय फॉर इग्लू म्हणजेच एस्किमोनचे बर्फाचे घर. आयचा मराठीत उच्चार आहे ई आणि य. आय फॉर इन्सेक्ट म्हणजे कीटक. आय फॉर आयन म्हणजे एस्ट्री. आय फॉर इग्लू म्हणजे एस्किमो लोकांचे बर्फाचे घर. आयचा मराठीत उच्चार आहे ई आणि य. जे फॉर जॅम म्हणजेच मुरंबा. जे फॉर जोकर म्हणजेच विदूषक. जे फॉर
जग म्हणजेच चंबुपात्र, जेचा मराठीत उच्चार आहे ज आणि झ. जे फॉर जॅम म्हणजे मुरंबा, जे फॉर जोक म्हणजे विदूषक, जे फॉर जग म्हणजे चंबुपात्र, जे म्हणजे ज आणि झ. के फॉर कीज म्हणजेच चावी, किल्ली. के फॉर काईट म्हणजेच पतंग. के फॉर कंगारू म्हणजे कांगारू, ऑस्ट्रेलियातील एक प्रकारचा मुष्टियुद्ध करणारा प्राणी. केचा मराठीत उच्चार आहे क आणि ख. के फॉर कीज म्हणजे चावी, किल्ली. के फॉर काईट म्हणजे पतंग. के फॉर कँगरू म्हणजे कांगारू, ऑस्ट्रेलियातील एक प्रकारचा मुष्टियुद्ध करणारा प्राणी. के म्हणजे मराठीत क आणि ख. एल फॉर लीफ म्हणजे पर्ण, पान. एल फॉर लायन म्हणजेच सिंह, लायनेस म्हणजे सिंहीण. एल फॉर लॅन्टर्न म्हणजेच कंदील. एलचा मराठीत उच्चार आहे ल आणि ळ. एल फॉर लीफ म्हणजे पर्ण, पान. एल फॉर लायन म्हणजे सिंह, एल फॉर लॅन्टर्न म्हणजे कंदील. एल म्हणजे ल आणि ळ. एम फॉर मदर म्हणजेच आई, माता, जननी, माऊली, जिला आधुनिकपणे आपण मम्मी असे देखील म्हणत असतो. एम फॉर मंकी म्हणजेच माकड. एम फॉर मून म्हणजेच चंद्र. एमचा मराठीत उच्चार आहे म. एम फॉर मदर म्हणजे आई, माता, मम्मी, माऊली, जननी. एम फॉर मंकी म्हणजे माकड. एम फॉर मून म्हणजे चंद्र. एमचा मराठीत उच्चार आहे म. एन फॉर नेस्ट म्हणजेच घरटे. एन फॉर नोज म्हणजे नाक. एन फॉर न्यूजपेपर म्हणजेच वर्तमानपत्र. एनचा मराठीत उच्चार आहे नळाचा न आणि बाणाचा न. एन फॉर नेस्ट म्हणजे घरटे. एन फॉर नोज म्हणजे नाक. एन फॉर न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्र. एनचा मराठीत उच्चार आहे न आणि न. ओ फॉर ऑइल म्हणजेच तेल. ओ फॉर ऑक्स म्हणजेच बैल. ओ फॉर ऑरेंज म्हणजेच नारिंगी, संत्रे. ओचा मराठीत उच्चार आहे ओ, उ, आ आणि अ. ओ फॉर ऑइल म्हणजे तेल. ओ फॉर ऑक्स म्हणजे बैल. ओ फॉर ऑरेंज म्हणजे नारिंगी, संत्रे. ओचा मराठीत उच्चार आहे ओ, उ, आ आणि अ. पी फॉर पेंग्विन म्हणजेच जलचर व न उडणारा बर्फाळ प्रदेशात राहणारा पक्षी. पी फॉर पेन म्हणजेच लेखणी, पेन. पी फॉर प्राइज म्हणजेच बक्षीस. इंग्रजीत पीचा मराठीत उच्चार आहे प आणि फ. पी फॉर पेंग्विन म्हणजे जलचर व न उडणारा बर्फाळ प्रदेशात राहणारा पक्षी. पी फॉर पेन म्हणजे लेखणी, पेन. पी फॉर प्राइज म्हणजे बक्षीस. इंग्रजी पीचा मराठीत उच्चार आहे प आणि फ. क्यू फॉर क्वीन म्हणजेच राणी. क्यू फॉर क्यू म्हणजेच रांग, ओळ. क्यू फॉर क्वेश्चन म्हणजेच प्रश्न. कयूचा मराठीत उच्चार आहे क आणि क्यू फॉर क्वीन म्हणजे राणी. क्यू फॉर क्यू म्हणजे रांग, ओळ. क्यू फॉर क्वेश्चन म्हणजे प्रश्न. कयूचा मराठीत उच्चार आहे क आणि क्यू. आर फॉर रॅबिट म्हणजेच ससा. आर फॉर रायनोसोरस म्हणजेच गेंडा. आर फॉर रिव्हर म्हणजेच नदी. आर या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे र आणि रू. आर फॉर रॅबिट म्हणजे ससा. आर फॉर रायनोसरस म्हणजे गेंडा. आर फॉर रिव्हर म्हणजे नदी. आर या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे र आणि रू. एस फॉर सँडविच म्हणजेच ब्रेड किंवा पावाच्या तुकड्यांमध्ये कांदा, तांबाटे, बटाटे, बीट वगैरे टाकून नाश्ता न्याहारीसाठी बनविला जाणारा पदार्थ. एस फॉर शिप म्हणजेच जहाज. एस फॉर शीप म्हणजेच मेंढी किंवा मेंढ्या. एस या इंग्रजी अल्फाबेटचा मराठीत उच्चार आहे श आणि ज. एस फॉर सँडविच म्हणजे ब्रेड किंवा पावाच्या तुकड्यांमध्ये कांदा, तांबाटे, बटाटे, बीट वगैरे टाकून नाश्ता न्याहारीसाठी बनविला जाणारा पदार्थ. एस फॉर शिप म्हणजे जहाज. एस फॉर शीप म्हणजे मेंढी किंवा मेंढ्या. एस या इंग्रजी अल्फाबेटचा मराठीत उच्चार आहे श आणि ज. टी फॉर टायगर म्हणजेच वाघ. टायग्रेस म्हणजे वाघीण. टी फॉर टाइम म्हणजेच वेळ. टी फॉर टमॅटो म्हणजेच टोमॅटो, ज्याला अस्सल मराठीत तांबाटे असेच म्हणतात. टी या इंग्रजी अल्फाबेटचा मराठीत उच्चार आहे थ आणि थ. टी फॉर टायगर म्हणजे वाघ. टी फॉर टाइम म्हणजे वेळ. टी फॉर टमॅटो म्हणजे टोमॅटो, तांबाटे. टी या इंग्रजी अल्फाबेटचा मराठीत उच्चार आहे थ आणि थ. यू फॉर अम्ब्रेला म्हणजेच छत्री. यू फॉर युनिफॉर्म.
युनिफॉर्म म्हणजेच गणवेश, यू फॉर युनिव्हर्स, युनिव्हर्स म्हणजेच वेश जग दुनिया ब्रह्मांड, यू या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे य, यू, अ आणि उ, यू, यू फॉर अम्ब्रेला म्हणजे छत्री, यू फॉर युनिफॉर्म म्हणजे गणवेश, यू फॉर युनिव्हर्स म्हणजे वेश, यू या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे य, यू, अ आणि उ. व्ही फॉर वैस वास, वास म्हणजेच फुलदाणी, व्ही फॉर वायलेट, वायलेट म्हणजेच जांभळा, व्ही फॉर व्हेजिटेबल, व्हेजिटेबल म्हणजेच भाजी, व्ही या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे व आणि व. व्ही फॉर वाज म्हणजे फुलदाणी, व्ही फॉर वायलेट म्हणजे जांभळा, व्ही फॉर व्हेजिटेबल म्हणजे भाजी, व्ही या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे व आणि व. डब्ल्यू फॉर वॉच, वॉच म्हणजेच घड्याळ, रिस्ट वॉच म्हणजे हातातील घड्याळ, वॉल क्लॉक म्हणजे भिंतीवरील घड्याळ, डब्ल्यू फॉर विंडो, विंडो म्हणजेच खिडकी, डब्ल्यू फॉर वॉर्डरोब, वॉर्डरोब म्हणजेच अलमारी सर्वच प्रकारचे कपडे, बूट सामान ठेवता येतील असे मोठे कपाट, डब्ल्यूचा मराठीत उच्चार आहे व आणि व. डब्ल्यू फॉर वॉच म्हणजे घड्याळ, डब्ल्यू फॉर विंडो म्हणजे खिडकी, डब्ल्यू फॉर वॉर्डरोब म्हणजे अलमारी, डब्ल्यूचा मराठीत उच्चार आहे व आणि व. एक्स फॉर एक्स रे, एक्स रे म्हणजेच क्ष किरण, एक्स फॉर झायलोफोन, झायलोफोन म्हणजेच एक संगीत वाद्य झायलोफोन, एक्स फॉर एक्समस ट्री, ख्रिसमस ट्री म्हणजेच परदेशात, मूळ इंग्रजी भाषा असलेल्या देशांमध्ये ख्रिसमस सणावेळी सजविलेले झाड, एक्सचा मराठीत उच्चार आहे झ, कस, क्ष आणि क्ष. एक्स फॉर एक्स रे म्हणजे क्ष किरण, एक्स फॉर झायलोफोन म्हणजे झायलोफोन एक वाद्य, एक्स फॉर एक्समस ट्री म्हणजे ख्रिसमस ट्री, मूळ इंग्रजी भाषा असलेल्या देशांमध्ये ख्रिसमस सणावेळी सजवलेले झाड, एक्स या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे झ, कस, क्ष आणि क्ष. वाय फॉर यॉट, यॉट म्हणजेच सुंदर आलिशान व्यक्तिगत अशा नौक, छोटे जहाज, वाय फॉर यॉल्क, योक म्हणजेच अंड्यातील पिवळा बलक, वाय फॉर याक म्हणजेच चीन, तिबेट, नेपाळ, म्यानमारमधील बर्फात राहणारे केसाळ शरीर असलेले गायी, बैल, म्हैस सम प्राणी, वायचा मराठीत उच्चार आहे या आणि ई. वाय फॉर यॉट म्हणजे नौक, वाय फॉर योक म्हणजे अंड्यातील पिवळा बलक, वाय फॉर याक म्हणजे याक, चीन तिबेटमधील गायी, बैल, वायचा मराठीत उच्चार आहे या आणि ई. झेड फॉर झेब्रा म्हणजेच झेब्रा, झेड फॉर झेपर, जिपर म्हणजेच चैन असलेले कपडे, झेड फॉर झू म्हणजेच प्राणीसंग्रहालय उदाहरणार्थ मुंबई येथील भायखळा परिसरात असलेले जिजामाता उद्यान, झेड या इंग्रजी अल्फाबेटला जी असेही म्हणतात, या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे झ आणि ज. झेड फॉर झीब्रा म्हणजे झेब्रा, झेड फॉर झेपर म्हणजे चेन, झेड फॉर झू म्हणजे प्राणीसंग्रहालय, झेड म्हणजेच जी या इंग्रजी अक्षराचा मराठीत उच्चार आहे झ आणि ज. Alphabets. The alphabet from modern English is a Latin script alphabet consisting of 26 letters from A to Z, 21 consonants and 5 vowels. 21 consonants are B, C, D, F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, and Z. 5 vowels are A, E, I, O, and U.